मी तुम्हाला आवळ्याचं झाड दाखवते. आमच्या शेताच्या बांधावर आहे. आणि हे काय आहे? हे धनुरा आहे. धनुरा ह्याला काँग्रेस, पूर्वीची लोक जुनी काँग्रेस म्हणायची. मला कळायचं नाही अगोदर. पुढारी पुढारी पुढारी. आणि काढायचं नाही हे धनुरा. वाढलाय बागेत आमच्या. या तुम्हाला मी आवळा दाखवाय आणलाय. तुम्ही मला धनुरा विचारू नका. धनुराची भाजी खाते का तू कधी? हवा घेतो मी. तुम्हाला आवडते गोड लागते माहितीये ना? पेरू भरपूर आहेत. आणि ना खरं मला माहित नव्हतं तिथं पेरूचं झाड आहे, पण पेरू पिकलेत तर आता मला भरपूर पेरू यशला पिऊला खाय भेटणार. मी तुम्हाला आवळ्याचं झाड दाखवाय आणलं, पण इथं पेरू भरपूर आहे. बघा किती सारे पेरू पिकले. त्या बघा पाखरांनी पण खाऊन अर्ध्या टाकलेत. हे भरपूर पेरू आहेत बघा तिकडे मोठे मोठे. बापरे, म्हणजे आता मला पेरू खायला भेटणार. आणि आता तुम्हाला आवळा दाखवते. आवळा दाखवायचं ना या. हे बघा आवळा दिसतोय का तुम्हाला? दिसला का? छोटासा. हा वरती आहेत. दे मामा काढून दर. वाव, ते बघा तिथे दिसले का? हा वरती आहेत. मोठे मोठे आहेत. त्या बघा किती मस्त पेरू पिकलाय. आता मी तोडून खाणार. दे मामा. बर धर, मी दुसरा काढते. खाली बघा ना, बघा खाली किती पेरू पडू पिकून पडले. हे मस्त पिकलेलं ना, पण खराब झालं नाही. आता हा घे तुला माझ्या तर्फे. हे टाकून देऊ. पिले ते पिकलेल, ते खराब झालेत. स्वतःहून गळून पडलं खाली. बघा इथे पेरू आहे. बघा बघा पाखरांनी कसा खाल्लाय. पाखरांना बरोबर कळत कुठला पेरू तयार झालाय. गोड आहे. अरे इकडे भरपूर आहेत पेरू. किती खायचे ते खा. यश आला नाही तर लगेच तोडून घेईल सगळं. पेरू आंबळे पण काढले असते, पण तू नाही आलाय. तर बघा आता मी पेरू खाते. मस्त पेरू आहे. झाड सगळं भरले पेरूने. यशला माहित नाही अजून माझ्यापाठी तो आला नाही. तो नक्की आता सगळं तोडून देणार पेरू. तो पण आई सारखा हावराच आहे. माहेरी आली ना माझ्या. तुमचं खात नाही मी आता. माझ्या पप्पाचं खाते. पप्पाचे लाडकी आणि पप्पाची परी. हायच मी परी. पहा तुमच्या घरी चल जा तुझ्या घरी. आली मोठी पप्पाची परी. तुमचं काय काम माझ्या दारी?